होय बघू तर त्या माझ्याकडे एक चाय ले लो चाय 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 चालतंय का? हे घ्या काकी. श्री तू पाणी खेळू नको श्री. काय करावं श्री श्री हा ते पाय घसरल बरं का तिकडं. पाणी येते तुम्हाला धुवायला वाचून नाही तर बसायच्यावर नाही नाही मला बसायचं. का धुवू मी तुम्हाला वाकायला त्रास होणार म्हणलं. दसरा झाला आपला सगळं पाणीच पाणी. हो नाही दगडामुळे मस्त वाटतं. तिकडचं तवर घ्यायचं का थोडा पण हो हो किती पाईप मध्ये टाक पाईप मध्ये टाक. अरे रे रे नुसतं धिंगाणा. सगळं घ्या पाणी. अरे ते चांगवर जाते रे. अरे श्री एवढं मोठं आहे. तर बघा क्लिनिंग चालली आमची आणि दसरा सुरू आहे. काकी पण दगड पाहिला की काकीना वाटलं नाही धुवावं कारण काय हालता नाही. आता काकी मला दगड आहे लगेच धुवून घेते. तर मस्त जोरदार दसरा चालू आहे आमचा. आणि श्रीचं बघा श्री कसा फेस पकडतोय. तसं करायचं नाही मस्ती करायची नाही घसरून पडतोय. हौदात सोडू का काकी. सगळं चकाचक धुवून घेतलंय बघा हे सगळं मस्त पैकी. प्रेशर आहे एकदम पाण्याला. टाकीच्यातलं बोरचं पाणी आहे. तेच टीचरला सांगता यायला उद्यापासून जास्तीचा होमवर्क द्या म्हणून. चकाचक झालं सगळं प्रेशरमुळं. श्री सगळ्या नवऱ्याचे हेच असतात दसऱ्यामध्ये आहे ना. ह्या बायको काय आराम पडू देतले. होय बघू तर त्या माझ्याकडे एक तर या इथं तुम्हाला दिसत असेल आता वरती आलोय आम्ही कपडे वाळत घालण्यासाठी. कारण की खाली काही जागा पुरत नव्हती त्यामुळे वर यावं लागलं. आडवे ठेवू म्हणजे ना बसतील. तिकडे बघा श्रीची काकीची मस्ती. पाणी खायला भेटायला उद्या आजारी पडलास कळ. कसं वाटतंय दसऱ्याचं फिलिंग मग. मस्त आहे थोडं क्लीन वाटतंय. उलट स्वच्छता चांगलीच आहे ना. हो ते आहे पण लोड कसा वाटतोय लोड. हा म्हणजे मिळून हसत खेळत केलं तर ना लवकर होऊन जाते आणि एन्जॉय करायचं. आता मस्त चहा पाच मला. मीच का मीच चहा का किती हो. ठीक आहे चला तुम्ही तरी काय आठवणीत ठेवणार. नाहीतर कोकम शरबत. कोकम शरबत नाही चहाची गरज आहे आता. ओके दीड महिन्याचं काढलं बघा साक्षी ताई. होय खरं बाहेर गावी जायचं म्हणलं ना ते आल्यास आवरीच. परत सर्दी होते खोकला येते बसायचं. सात आली आधी निमताला मंगळवारी. होय निमताला मंगळवार. बरोबर आहे ना मग. तर काय चाय चाय चाय.
चाय ले लो, चाय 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 फ्री ऑफ कॉस्ट आहे. घ्या. हो. मी भिजले बाई कपडे भिजले. या ताई. तोपर्यंत श्री नाईश केली आहे. होय. बघा काय आहे श्री, तुला फटके पाहिजेत बघ. आती करा. काकींमुळे तुमच्यामुळे जरा हिला उत्साह आला आणि दुप्पट काम केलं. बरं झालं. आणखी असलं तर बघा. त्यांना धुवायचे चालतंय का? ए राहू दे, चहा घे. आगे चहा घे. आणखी जास्त एनर्जी येईल. आणखी 3 बकेटा बाकी आहेत. 3 हे बघा इथं 1 2 3 एवढं झालं की मग आणखी दसरा झाला, कपड्याचा झाला. मग नंतर जास्त काय करू नका, एवढं 3 करा. आणखी आणून देऊ काय? करताय काय? मी 2 कप चहा पाजते तुम्हाला. ए श्री तू पण दूध पे रे चल. माझं 18 मध्ये बसलं पण ते काळे मणी वगैरे वजा करत 1.5 होतं. 16 म्हणजे किती ते म्हणून काय ह्याच्यात की नाही, काळे बारीक आहेत ना. हे भारी वाटायला चहा घेतल्यानंतर पुन्हा नवीन जोमाळणी आणखी आम्ही कामाला लागलोत आणि राहिलेल्या ज्या 3 बकेटा होत्या ना त्या सुद्धा धुवायला घेतल्या. पाहू शकताय तिकडून काकी बोलत होत्या, इकडून ऋतुताई होत्या आणि गप्पा मारत मारत आणि श्रीचा मध्येच गोंधळ सुरू होता. ते करताना पटकन गोष्टी मला वाटतं की लवकर झाल्या. वेळी ह्यांना टेन्शन असते आणि काय म्हणे कशाला धरती सोडून दे सोडून दे. दादा आता नवीन करत होणार, नंतर की नवीन करावं आहे. म्हणजे नवरात्रात घरी थांबणार का? पुढं आजारी पडायच्या टायमिंगला बाहेर. इकडे बघा नाही काय झालं असेल. सगळं लाल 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 झालंय. काय चावलंय का पाण्याने झालंय काय माहित का पाण्याने झालंय की. जेव्हा आई बाबा कामात असतात ना त्यावेळी जास्तीचा गोंधळ चालू असतो मुलांचा. पाण्याच्या टबामध्ये लिटरली बसला होता श्री, त्याला फटका दिला, एक उठवला आणि त्यानंतर कपडे वगैरे त्याचे चेंज केले आणि मग त्याला खेळायला पाठवलं आणि मग आम्ही दोघांनी बाकीचं राहिलेलं जे काही कपडे होते ते आवरायला घेतले. कारण का तो सतत मध्ये मध्ये करत होता आणि काळजी वाटत होती की आता हा आजारी पडला तर पुन्हा काय, असंही होतं. खरंच कल्पनेच्या बाहेर काम झालेलं आहे आज बरं का. वर्षानं भरपूर काम केलं बघा. किती कपडे अख्खं मी एकटीने नाही, तुम्ही पण केली. हो पण आणि सगळ्यात जास्त मदत काकींच्या बोरची झाली. फोर्सनी त्यांनी एवढं मोठं ते पाणी दिलं ना त्यामुळे मग सगळेच कपडे धुवायला काढले. आणि हे जे जुने म्हणजे अगोदर धुतले होते ना आपण आणि लाईट वेट होते ते सगळे जवळपास वाळत आले. आता हे नवीन फोल्ड घडा मारून थोडस हाडकाला ठेवलं आणि किती दाखवतो सगळं डांगरी सगळं केलं. आणि घरावरती पण बघू शकता, वरती पण आहे. आणखी वाळ्या घालायचे ना भरपूर. आता हे कसं घालायचं ते काकीच्या वाट्यावरती का ठेवायचं का तिकडे? हो हे बघा किती भारी आता तुम्हाला दाखवतो. पाय घसरेला हे वाळू घालायला जागाच नाही त्यामुळे आता काकीच्या इथे का हे आहे बघा मच्छरदाणी. हे आउट ड्युटीसाठी आम्ही वापरतो जेणेकरून कसं आहे आजारी पडू नये म्हणून. आणि काकीने हे आताच क्लीन केलं. हो पाय घसरला असू दे असू दे. नाही पलीकडे पडू नये. हा तुमची दसऱ्याची क्लिनिंग झाली की नाही सांगा. आमची तर कमर तोड झाली. आणखी हे एवढे कपडे आहेत त्याबरोबर म्हणजे धुतलेले आहेत. आता वाळत घालायचे तेवढे. हे एवढे झाले वाळत घालायचे की मग आता वरती नेणार आहे वाळत घालायला. इकडे श्रीमान सरकारांचं काय चाललंय बघा. पाणी खेळत आहे. ते म्हणतात की एक मिनिट काय म्हणताय हो गाडी क्लिनिंगच्या बाबतीत सगळं क्लीन झालं मग गाडी का मागे ठेवायची असं चाललंय त्यांचं. लक्ष्मी असते हा त्यामुळे आता गाडी पण क्लीन. चला आमची गाडी पण झाली टकाटक. मिरच्या बिबा तुमचं काम चालूच आहे वाटतं. काय करताय?
देवदूत आहे. नाही नाही, ते मम्मीने काढून ठेवलेलं सगळी भांडी. हा हा हा, मग ते वेळ नाही मिळाला मला क्लास. होय. चला आता झालं आमचं. आता फक्त तेवढं वाळत घालायला जागा नाहीये. आता वर काही नेते आणि इकडे काही नेते. आता तोपर्यंत वरती ह्याच्यावर घाल, सगळं नितळलं ना परत मग पसरवून घाल. सकाळी झाल्यावर घाल. बर तस कर. ताई काय म्हणतात मला माहिती का, अगोदरच सांगतोय म्हण काय देणार नाही मला ताई तुम्ही, काय देणार नाही. सालांच्या बाटल्या किती देणार? कशासाठी? उपवास सोडल्याबद्दल. तुमचं काय मत आहे सरकार? उपवास धरून नाही काही कामाचं. मी उपवास धरू नये म्हणून ताई आणि श्रीमान सरकारांचं प्लॅनिंग चाललेलं आहे दोघांचं आहे ना. त्यात काय करता येईल. पण मी धरणार आहे, मी तरी पण धरणार आहे. सलाईन गिफ्ट करणार आहेत ताई मला. हो चालतंय की. चला आता कपडे हे वाळत घालते मी सगळे. बघा घरातले सगळे कपडे काढलेत धुवायला, व्यवस्थित स्वच्छ धुतलेत. जुने नवीन सगळे, जुने नवीन सगळे सगळे. तर आता आज खऱ्या अर्थाने सगळ्यांना कशिकांत दशहरा निघालाय आमच्या घरातला. आणि या बकेटात काही तिकडे आहेत, काही इथे आहेत आणि काही या टब मध्ये आहेत. तर आता हे वाळत घालणार आहे वरती, आणि वरती पण वाळायला घातलेले आहेत मोठे कपडे. तर चला तर मग क्लिनिंग आमची ऑलमोस्ट होत आलेली आहे. खऱ्या अर्थानं दसरा निघालणार आज लय फ्रेश वाटलं. एवढा थकवा पण आलाय पण फ्रेश पण तेवढंच वाटतंय, कारण की सगळा लोड संपल्यासारखं वाटायला लागले कपडे झाल्यानंतर. नाहीतर सारखं डोक्यात ते बुनबुन बुनबुन होती की आता आणखी कपडे राहिलेत, आणखी कपडे राहिलेत. फायनली गाडी सहित सगळं क्लीन झालं. गाडी सहित क्लिनिंग झाली आहे ना, सगळी क्लिनिंग झाली बघा इथं किती. आणि अंगण सुद्धा. दगडाने सगळ्यात जास्त कमाल केली. आणि दुसरा पॉइंट म्हणजे काकीच्या पाणी. हो बोरणे पण वाळत कुठं शेजाऱ्याचं वरती घालू. चला थोडी मदत लागणार आहे तुमची मला. ओके. ते ऊपर डालते और फिर थोड़ा सा रिलॅक्स करते और बाद में आगे का रूटीन. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवते, कारण आता पुढे शूट करण्याचे त्राणच नाहीये. तर या नोटवरच आजचा हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. तर उद्या सुरू होतोय शारदीय नवरात्रोत्सव. तर तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि जय माता दी. हे बघा नखशिकांत भिजलेली आहे मी अशा प्रकारे. मला माहिती नाही मी आजारी पडणार आहे की नाही, पण माझी विल पॉवर सांगते की मी आजारी नाही पडणार, नाही पडणार. हे म्हणतात तू आजारी पडणार, तर असं म्हणून म्हणून मला आजारी पडणार माहितीये का, कारण उद्यापासून 8 दिवस का 9 दिवस उपवास आहे. हो. तरी दरवर्षी धरतेच ना मी. बघूया काय होतंय ते. शेवटी इच्छाशक्ती महत्वाची. चलो अभि मला त्यात छान वाटते म्हणून मी धरते. असं काही नाही की म्हणजे त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. 1 किलोमीटर रांग लागली कपड्याची. काय करणार, दसरा म्हटलं की असंच असतं सगळ्यांना. जागा तर शिल्लक आहे का घरावरती, इकडं तिकडं. हे बघा खाली तिकडं पर्यंत सगळी. कसं आहे माहिती का, एकदा हे आटोपलं ना लय मोठं काम होतं. सगळं स्वच्छ बघा तुम्ही सगळं करा आणि कपडे राहू देत. काय तर लय घरात घाण असल्यासारखं वाटतं. बरं झालं जुने वगैरे सगळे कपडे निघले सगळेच. आता ह्याच्यातले सॉर्टिंग करायची नाही तर वाळल्यास. हो. आणि जे कपडे यूज मध्ये जुने नाही वापरातले ते वेगळे बांधून ठेव. हो. म्हणजे कसं जास्त राडा पण होणार. रेनकोट वगैरे सगळं चटया सगळे चकाचक झाले आमच्या घर आता मस्त. आणि मी चेंज केलंय कारण का खूप भिजले होते आणि घसा दुखायला. मग मला बोलले आधी चेंज करून नंतर वाळते, त्यामुळे थोडा उशीर झाला. पण ना रात्रभरात जर पाऊस नाही आला तर मस्त वाळणार आहे की नाही. हो. नाही आता काय वातावरण चांगलं आहे. सकाळून आज पाऊस होता जरा, त्यामुळे ते दुधाच येत नव्हतं. कुणाचा उपवास असते ते सांगा मला. मला राग होतं उपवासासाठी.